अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कणकवली वागदे डगळवाडी इथं गोवा ते कणकवलीच्या दिशेनं गोवा बनावटीची दारू वाहतूक करणाऱ्या कारला अपघात झाला। अपघात होताच दारूनं भरलेली कार काही मिनिटात पलटी झाली। या प्रकारामुळे खळबळ माजली आहे। वागदे इथं दारू वाहतूक करणाऱ्या कारचा अपघात झाला। या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही। नेमका अपघात कसा झाला हे समजू शकलं नाही, पण गाडीचं मोठं नुकसान झालंय। गाडीच्या दोन्ही एअरबॅग देखील ओपन झाल्या। शुक्रवारी सायंकाळी 8 वाजेपर्यंत पोलिसांना ही गाडी नेमकी कोणाची हेच समजेना। गाडीजवळ कोणीही आढळून आले नाही, कोणी जखमी अवस्थेतही दिसलं नाही। त्यामुळे गाडी जेसीबीच्या सहाय्यानं ओढत पोलीस ठाण्यात आणण्यात आली। माहिती घेतल्यानंतर ही गाडी दारू वाहतुकीसाठी वापरत असल्याचं निदर्शनास आलं। अपघात होताच काही वेळातच त्यातल्या दारूच्या बाटल्या गायब झाल्या होत्या। उशिरापर्यंत शोध घेतल्यानंतर ती गाडी पोलिसांना समजली आणि दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय। यात बंटी सावंत आणि सावंतवाडीतील एक जण असल्याची माहिती आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।